नेक्स्ट बीट फ्रॉम द रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. तर व्हॉट इज रिफ्रॅक्शन ऑफ लाईटपर्यंत आपण बघितलेलं होतं आणि त्याचबरोबर रिफ्रॅक्शन ऑफ लाईटशी संबंधित 2 ॲक्टिव्हिटीजचा सुद्धा आपण अभ्यास केलेला होता. सो स्टुडंट, व्हॉट इज रिफ्रॅक्शन ऑफ लाईट? लाईट चेंजेस इट्स डायरेक्शन वेन गोईंग फ्रॉम वन ट्रान्सपरंट मीडियम टू दी अनदर ट्रान्सपरंट मीडियम. दिस इज कॉल्ड रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ज्यावेळेस लाईट रेज हे एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये जातात त्यावेळेस ती लाईट रे जी आहे बेंड होते, त्यांची डायरेक्शन ही चेंज होते. त्या प्रोसेसला रिफ्रॅक्शन ऑफ लाईट असे म्हणतो. तर त्यासाठी आपण पुस्तकात दिलेल्या 2 ॲक्टिव्हिटीजचा अभ्यास केला. आता त्यापैकी आणखीन एक जी तिसरी ॲक्टिव्हिटी आहे, द एक्सपेरिमेंट बाय यूजिंग द ग्लास स्लॅब, त्या ॲक्टिव्हिटीशी संबंधित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी मी पहिले रीड करते, त्यानंतर आपण समजून घेऊ. कीप अ ग्लास स्लॅब ऑन अ ब्लँक पेपर अँड ड्रॉ इट्स आउटलाईन PQRS ॲज शोन इन फिगर 6.1. Draw an inclined straight line on the side of PQ so that it intersects PQ at N and purse 2 pins vertically at 2 points A and B along the line. तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय सांगितलं की जसं डायग्राममध्ये दिलेली आहे तसं रेक्टँग्युलर एक ग्लास स्लॅब आपल्याला घ्यायचे PQRS आणि या ग्लास स्लॅबच्या कडेने आपल्याला अशा पद्धतीने पेन्सिल घेऊन असा रेक्टँग्युलर शेप तयार करायचा आहे. आणि त्यानंतर ग्लास स्लॅबच्या या PQ या साईडकडनं A आणि B या 2 पॉईंटला 2 पिन्स पर्स करायचे, म्हणजे असं व्हर्टिकली आपल्याला टोचायचं आहे. अशा पद्धतीने उभ्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट सांगितलं, लुक ॲट द पिन्स A and B फ्रॉम द अपोजिट साईड ऑफ द ग्लास स्लॅब अँड पर्स पिन्स C and D व्हर्टिकली सो दॅट द इमेजेस ऑफ द A and B आर इन द लाईन विथ C and D. Now remove the chips and pins. Draw a straight line going through a point C and D so that intersects at SR at M. आता त्यानंतर A आणि B या पिन्सची जी इमेज आहे ग्लास स्लॅबची आपल्याला दुसऱ्या साईडने बघायची. तर दुसऱ्या साईडमध्ये A आणि Bला सरळ रेषेत येईल या पद्धतीने आपल्याला C आणि D या पोझिशनवरती परत 2 पिन या ठिकाणी पर्स करायचे आहेत की जेणेकरून ABची इमेज आपल्याला C आणि D या ठिकाणी म्हणजे त्या ग्लास स्लॅबच्या दुसऱ्या साईडने दिसेल. या पद्धतीने आपल्याला पिन्स टोचायचे आहेत. आणि पिन्स टोचल्यानंतर आफ्टर दिस प्रोसिजर आपल्याला या पिन्स काढून टाकायच्या आणि आणि ज्या ठिकाणी पिन्सला आपण सर्कल केलेली आहे ती लाईन आपल्याला PQ आणि SR या साईडला जॉईन करायची. तर PQ या साईडला N या ठिकाणी हा एक रे आपण काढतो आहे जो PQ या साईडला N या पॉईंटवरती इंटरसेक्ट होतो आहे आणि त्याचबरोबर SR साईडला CD जर आपण वाढवली तर M या पॉईंटला तो इंटरसेक्ट होतो आहे. देन जॉईन पिन्स M अँड N, ऑब्झर्व द इन्सिडंट रे AN अँड इमर्जंट रे MD. आता MN जॉईन करायचं आहे अँड ऑब्झर्व द इन्सिडंट रे अँड इमर्जंट रे. आता या ठिकाणी आपल्याला M आणि N या दोन्ही पॉईंटला जॉईन करायचे. आणि इन्सिडंट रे म्हणजे काय की जे रे फॉल होतो आहे ग्लास सरफेसवरती तो इन्सिडंट रे आणि जो बाहेर पडतो आहे आफ्टर रिफ्रॅक्शन तो झाला इमर्जंट रे. तर AB आणि CD, AB या इन्सिडंट रेला आणि CD या इमर्जंट रेला जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुम्हाला असं दिसून येते की द फर्स्ट रिफ्रॅक्शन अकर्स वेन द लाईट रे एंटर्स अ ग्लास स्लॅब फ्रॉम एअर ॲट N ॲट द साईड PQ. तर फर्स्टली रिफ्रॅक्शन कुठे होतं? रिफ्रॅक्शन म्हणजे काय म्हणतो की एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये जात असताना लाईट रे बेंड होतात. तर या एअर मीडियममधून ज्यावेळेस ग्लास मीडियममध्ये लाईट रे जातो तर फर्स्ट रिफ्रॅक्शन N या पॉईंटवरती PQ या साईडला फर्स्ट होतो. म्हणजे ज्यावेळेस एअर हे या ग्लास स्लॅबमध्ये एंटर होतात याच पॉईंटला फर्स्ट रिफ्रॅक्शन घडून येते. देन द सेकंड रिफ्रॅक्शन अकर्स वेन लाईट एंटर्स एअर थ्रू द ग्लास ॲट पॉईंट M ऑन द साईड SR. आता SR साईडला सेकंड रिफ्रॅक्शन होतं. ज्यावेळेस लाईट रेज हे ग्लास स्लॅबमधून एअर मीडियममध्ये पास होतात त्यावेळेस सेकंड रिफ्रॅक्शन होतं. फॉर द फर्स्ट रिफ्रॅक्शन द अँगल ऑफ इन्सिडन्स इज I अँड व्हाईल फॉर द सेकंड रिफ्रॅक्शन अँगल ऑफ इन्सिडन्स इज I1. फर्स्ट रिफ्रॅक्शनसाठी अँगल ऑफ इन्सिडन्स आपण I कन्सिडर करतो आणि सेकंड रिफ्रॅक्शनसाठी अँगल ऑफ इन्सिडन्स I1 या ठिकाणी कन्सिडर करतो. द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन ॲट N इज R. आता N या ठिकाणी अँगल ऑफ रिफ्रॅक्शन जो मिळतो आहे आपल्याला तो आहे R. नोट दॅट I1 इज इक्वल टू R. आता या ठिकाणी आपल्याला हे एक पॉईंट नोट करायचे की जो सेकंड रिफ्रॅक्शनचा सेकंड इन्सिडन्स अँगल आहे, सेकंड रिफ्रॅक्शन प्रोसेसची जो अँगल ऑफ इन्सिडन्स आहे इज इक्वल टू द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन फॉर दी फर्स्ट इन्सिडंट अँगल. द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज E विच इज इक्वल्स टू द I.
आता या ठिकाणी जो इमर्जंट अँगल आहे आणि हा अँगल ऑफ इन्सिडन्स आहे ते दोन्ही पण इक्वल असतात. On both parallel side PQ and RS of the glass slab, the change in the direction of the light ray is equals to but in the opposite direction. तर PQ आणि RS या ठिकाणी जे लाईट रेज जसा पास होतो त्या पद्धतीने तो बाहेर निघत नाही, तर त्याची डायरेक्शन जरी कशी असते ती या ठिकाणी डायरेक्शन अपोजिट दाखवलेली आहे. काय सांगितलं? ऑन बोथ पॅरलल साईड्स PQ अँड RS ऑफ द ग्लास स्लॅब, द चेंज इन द डायरेक्शन ऑफ द लाईट रे इज इक्वल बट इन द अपोजिट डायरेक्शन. तर लाईट रेजची ज्यावेळेस लाईट रेज पास होतो एअर टू ग्लास मीडियम अँड ग्लास टू एअर मीडियम, तर त्यांच्या डायरेक्शनमध्ये चेंजेस होतात. दस द लाईट रे MD इमर्जिंग फ्रॉम द ग्लास स्लॅब इज पॅरलल टू द इन्सिडंट रे AN ऑन द साईड ऑफ PQ ऑफ द ग्लास स्लॅब, बट इमर्जंट रे इज समवॉट डिस्प्लेस्ड विथ रिस्पेक्ट टू द इन्सिडंट रे. आता या ठिकाणी काय सांगतायत की द लाईट रे MD इमर्जिंग फ्रॉम द ग्लास स्लॅब इज पॅरलल टू द इन्सिडंट रे. आता AN या इन्सिडंट रेला आपण जर पुढे डॉटेड लाईनने वाढवलं तर या पद्धतीने ते दिसतो. आणि हा जो इमर्जंट रे आहे आणि त्याचबरोबर हा इन्सिडंट रे आहे, हे दोघेही एकमेकांना पॅरलल असतात, परंतु इमर्जंट रे हा इन्सिडंट रेच्या बरोबरीने येत नाही, तर तो थोडासा समवॉट डिस्प्लेस झालेला आपल्याला दिसून येतो. तर या ॲक्टिव्हिटीशी संबंधित आपण एक छोटासा व्हिडिओ, ॲनिमेटेड व्हिडिओ पाहू, म्हणजे त्यामुळे तुम्हाला आणखीन जास्त लक्षात येईल. सी हिअर. Refraction of light through a rectangular glass slab. Learn to draw the label diagram showing refraction of light through a rectangular glass slab. In the middle of the sheet, draw a rectangle ABCD. Shape the rectangle and label it as glass slab. Label the lower part of AB near corner B as glass. Label the upper part of AB near corner B as air. Also, label the portion to the right of BD near corner D as air. From the top left corner of the sheet, draw a slanting line to meet AB. Label the point where this line meets AB as O in uppercase. Draw an arrowhead on this line pointing towards O. Put two small dots on this line above the arrowhead and label them as E and F, both in uppercase. This line represents the direction of the incident ray. Now extend the line beyond O by a dotted line to cross the side CD. Label the end point of this dotted line as P in uppercase. From the upper part of AB, draw a straight dotted line perpendicular to AB that crosses the point O like this. Label the upper end of this dotted line as N and the lower end as N dash, both in uppercase. After that, between the line segments FO and NO, draw an arc to indicate the angle of incidence at the first surface and label it as I1. From O and to the right of ON dash, draw a slanting line to meet CD at a point to the left of the dotted line OP. Label the point where the line meets CD as O dash in uppercase. Draw an arrowhead on OO dash pointing towards O dash. Now between the line segments ON dash and OO dash, draw an arc to indicate the angle of refraction at the first surface and label it as R1. From the upper part of CD, draw a straight dotted line perpendicular to CD that crosses the point O dash like this. Label the upper end of this dotted line as M and the lower end as M dash, both in uppercase. Again between the line segments OO dash and MO dash, draw an arc to indicate the angle of incidence at the second surface and label it as I2.
dash, draw a slanting line parallel to OP like this. Put two dots on this line and label them as G and H, both in uppercase. Below the point H on this line, draw an arrowhead pointing downwards. Between the line segments O-G and O-M-, draw an arc to indicate the angle of refraction at the second surface and label it as R2. From O', draw a straight dotted line perpendicular to OP. Label the point where the line meets OP as L in uppercase and you are done. Here is the label diagram showing refraction of light through a rectangular glass slab.